कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। या भाग्य समजेल माझं बोलीच्या वळीत गवळण गायलीच्या अनुषंगाने गवळण गायली त्याच अनुषंगाने गवळण आधी ती गवळण देऊन गाणार होतो कारण खास विषय तुमच्यासाठी म्हणून गवळणीला चालू मुळात येत नाही गवळण माझी गाणार आहे शहीद नौक्या परंतु त्या अनुषंगानच तिला घासून जाईल अशी गवळण या ठिकाणी सादर करतोय लक्ष असावं। राधा कृष्ण प्रेमात रंगली दुनिया झाली दिवाळी राधा माझ्या हृदयाची राणी गजरामर झाली प्रेम कहाणी तुझ माझी राधा हृदयाची राणी। गौरव सुरुवात करतोय लक्ष सुद्धा कलियुगात माझ्या प्रेमात होती सकाळ सावळा हरी तुझा मी त्या द्रौपदी बात होती अगं वचन दिले या कारणाला सांग माझ्या इष्टाची तुला राधे बादाच होती। या ठिकाणी गौरव म्हणाले की राधाकृष्णाचं नातं जे असतं गोवाने गौरवने सादर केलेलं आहे मी माझ्या गौरवने सुरुवात करतो गोवा लक्ष असू द्या। तुझं माझं गे सात जन्माचं नाते आहे अमर ही कलियुगात गोष्ट आहे खरी ही राधे प्रीत भरी जन्म झाला कंस दरबारात तुझी माझी प्रीत खरी गेला दे भेट यमुनेच्या तीरी गेला दे। Thank you.
अवतार धरला भक्त रक्षणाला जली संजीवनी विरविघ्न घात जली संजीवनी विरविघ्न घात तुझ माझं हे माझं नात घोषाही खरी दादरी दाभरी सावधानी तुझ्या हृदयात मस्ती नहीं राधे तुझी माझी प्रीत खरी गेलावे आपण त्यांना वाट गोवा बघू दुसऱ्या बारी गवळीचं उत्तर काय दिलं सोनाली पळसमकर यांच्याकडून त्याची गौरवणीसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं त्यांचं म्हणणं आहे की गौरव पुन्हा एकदा होईल पण मित्रा वेळेअभावी नाही करू शकेल त्याचप्रमाणे अक्षय जे आहे कोकणी स्वर यांच्याकडून युट्यूब चॅनलवर कोकणी स्वर यांच्याकडून गौरवणीसाठी 200 रुपयाचं पारितोषिक नाच मंडळ त्यांच्याकडे आहोत ऋणी आहोत धन्यवाद.